जय गजानन. सर्वांना नमस्कार. आज या एपिसोडमध्ये तुम्ही दक्षिण आफ्रिकेत राहणाऱ्या वृषाली हिवरकर यांचा दिव्य अनुभव ऐकू शकता. जी घटना त्या सांगत आहे ती तिच्या पुण्यातील कॉलेजच्या दिवसांची आहे. मानवतेच्या समृद्ध इतिहासात अशा कथा आहेत ज्या तेजस्वी ताऱ्यांप्रमाणे चमकतात, जे मदत आणि प्रेरणा देण्यास सीमा ओलांडतात. त्यांच्यापैकी गजानन महाराजांच्या महानतेची आणि दयाळूपणाची ही कथा उभी आहे, पिढ्यानपिढ्या हृदयाला स्पर्श करणारी कथा. जरी त्यांनी 1910 मध्ये त्यांचे शारीरिक स्वरूप सोडले, तरीही त्यांच्या आध्यात्मिक प्रभावामुळे ज्यांना त्याची सर्वात जास्त गरज होती त्यांना सांत्वन आणि मार्गदर्शन मिळतच राहिले. श्रद्धा, भक्ती आणि गजानन महाराजांच्या विलक्षण उपस्थितीच्या धाग्याने विणलेली ही कथा त्यांच्या महानतेची आणि दयाळूपणाची आठवणच करून वेळ आणि देखाव्याच्या मर्यादेत त्यांची करुणा, मार्गदर्शन आणि सांत्वन शोधणाऱ्यांना स्पर्श करते. या विलक्षण कथेद्वारे आपल्याला आठवण करून दिले जाते की जीवनाच्या सामान्य क्षणांमध्ये परमात्मा स्वतःला प्रकट करू शकतो. जीवनातील आव्हाने आणि अनिश्चिततेतून मार्गक्रमण करण्यास मदतच करतो. हा भाग सच्चिदानंद श्री गजानन माऊली चॅरिटेबल फाउंडेशन मुंबईने आपल्या YouTube चॅनल कृपा सागरद्वारे तुमच्यासाठी आणला आहे. चला तर मग वृषालीचा स्वतःचा अनुभव आणि त्याचं कथन ऐकूया. जय श्री गजानन. कृपासागर वाहिनीवरील सर्व भक्तांना माझा वृषाली अभयचा भावपूर्ण नमस्कार. मी आजपर्यंत कृपासागर वाहिनीवर अनेक भक्तांचे आलेले दैवी अनुभव ऐकत आले, पण आज मला महाराजांनी आणि कृपासागर वाहिनीने माझा स्वतःचा अनुभव सगळ्याची संधी दिली, याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. माझा अनुभव 31 वर्ष जुना आहे. त्यावेळी मी कॉलेजमध्ये शिकत होते. त्यावेळेला मला श्री गजानन महाराजांबद्दल काहीच माहिती नव्हती. ओळखीच्या काही लोकांच्या देवारात मी महाराजांचा फोटो बघितला होता, एवढीच मला काय ती महाराजांची माहिती होती. मला गणेश स्तोत्र म्हणायची सवय होती, अजूनही म्हणतो. तर प्रसंग असा होता की कॉलेजच्या सुट्ट्या, मे महिन्याच्या सुट्ट्या पडायची वेळ आली होती. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी आमची ट्रेनचं बुकिंग झालं होतं सोलापूरला चढण्याचं आजोळी. कॉलेजनंतर माझा कम्प्युटरचा क्लास असायचा. ह्या दोन्ही गोष्टी पुण्यात सिटीमध्ये, शहरामध्ये होत्या आणि आम्ही राहायला निगडीमध्ये होतो. 25 किलोमीटरचं अंतर आहे आणि बसची सोय काही फारशी चांगली नव्हती तेव्हा. जाण्या येण्यात खूप वेळ वाया जायचा किंवा कधी कधी बस बंद पडून अजून वेळ जायचा. त्यामुळे आईबाबांनी असं सांगितलं की तुझा कॉलेज क्लास झाल्यानंतर तू थेडक स्टेशनवर जा, आम्ही निगडीहून घरून निघून स्टेशनवर येतो, आपण तिथे भेटू आणि नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करू एकत्र. त्याप्रमाणे मी कॉलेज क्लास संपवून साधारण 6:45-7च्या सुमारास स्टेशनवर पोचले. स्टेशनवर गेल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण स्टेशनवर नक्की कुठे एकत्र भेटायचं ते ठिकाण आम्ही ठरवलंच नव्हतं. त्यामुळे शोधाशोध सुरू झाली. ज्या काही ठिकाणी मला आईबाबा भेटण्याची आशा होती त्या ठिकाणी मी जाऊन त्यांना शोधलं. आईबाबा काही मला मिळाले नाही. नंतर चौकशी कक्षाच्या इथे गेले. तिथे मी चौकशी केली की माझ्यासाठी कोणी काही निरोप ठेवलाय का वगैरे, पण त्यांनाही मला फारशी काही मदत करता आली नाही. मुळातच माझा स्वभाव घाबरट, खूप काळजी करणारा असा आहे. त्यामुळे त्या स्वभावानुसार मी घाबरायला लागले. हळूहळू वेळ पुढे सरकत होती, अंधार पडत होता, ट्रेनची वेळ जवळ येत होती. काय करावं काही समजत नव्हतं. डोक्यात हजार विचार चालू होते, भीती वाटत होती आणि हताश होऊन मी त्या चौकशी कक्षाच्या तिथेच उभी राहिले. पुढे काय करावं काहीच कळत नव्हतं.
त्यात एक खूप उंच सडसडीत बांध्याची व्यक्ती मागून आली आणि मला बोलवलं. मी बघू लागले तर एकंदर पेहराव्यावरून ती सभ्य सुसंस्कृत अशी व्यक्ती वाटली. चेहरा काही फारसा माझ्या लक्षात नाही. त्यांनी मला सांगितलं की असं ठिकठिकाणी आईवडिलांना शोधण्यापेक्षा तू असं कर, प्रतीक्षा कक्षात वेटिंग रूम मध्ये जाऊन बस आणि मी तुझ्या आईवडिलांना शोधून तिथे पाठवतो. चल, मी तुला वेटिंग रूमच्या दिशेने घेऊन जातो, तिथे नेऊन सोडतो. मग मी थोडे वेळ स्तब्ध झाले. मनात हजार विचार, मन चिंती ते वैरीनं चिंती, की यांच्यावर विश्वास ठेवावा का, यांच्याबरोबर जावं का, काय करावं. पण त्याशिवाय दुसरा काही पर्याय उरलाच नव्हता आणि मी नकळतपणे त्यांच्या मागे चालायला लागले. जाता जाता माझ्या लक्षात आलं की हे माझ्या आईवडिलांना कसे शोधणार, कसे ओळखणार. यांना मी ओळखत नाही, यांना कधी कधी मी पाहिलंही नाही. त्यामुळे हे माझ्या आईवडिलांना कसे ओळखतील. म्हणून मग मी माझ्या आईवडिलांचं वर्णन सांगायला सुरुवात केली. मग त्यांनी मला ठामपणे सांगितलं की मी त्यांना ओळखतो, मला माहिती आहे ते. आणि एकंदर सांगण्याचा रोख असा होता की तुला मला त्यांचं वर्णन सांगायची गरज नाही. त्यांचा इतका ठामपणाने दिलेलं उत्तर ऐकून मला एकदम आश्चर्य वाटलं, पण त्याबद्दल फारसा काही विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी मला एका जिन्यापाशी आणलं आणि सांगितलं की वर चढून उजव्या बाजूला प्रतीक्षा कक्षा आहे, तिथे जाऊन तू बस. मग त्याप्रमाणे मी गेले, तिथे बसले. परत डोक्यात हजार विचार चालूच होते. हरिस्तोत्र चालू होतं आणि ट्रेनला अगदी 10-1 मिनिटाच्या वेळ उरला असेल. बेचैनी खूप वाढली होती. तितक्यात आई बाबा आले. त्यांना बघून मलाही खूप आनंद झाला आणि मला बघून त्यांनाही खूप आनंद झाला. घाईघाईने आम्ही सगळेजण निघालो. ट्रेनच्या प्लॅटफॉर्मला होती त्या दिशेने जाऊ लागलो. जाताना रस्त्यात मी आईला विचारलं, अगं एक काका आले होते, खूप उंच होते आणि त्यांनी मला इथे सांगितलं की इथे बस आणि मी तुझ्या आईवडिलांना शोधून तुझ्याकडे पाठवतो. तुम्हाला ते भेटले का? तुम्हाला कसं कळलं की मी इथे बसली आहे म्हणून? आई म्हणली, अगं हो, आम्हाला सुद्धा एक उंच व्यक्ती भेटली आणि त्यांनी मला सांगितलं की तुमची मुलगी वेटिंग रूम मध्ये वाट पाहते तुमची, तुम्ही तिथे जाऊन तिला भेटा म्हणून. आणि मी म्हटलं, ओळखतं का? कोण आहे? मी कधी पाहिलं नाही त्यांना घरी, बाबांचे मित्र आहेत का? आई म्हणली, अगं नाही, आमच्याही ओळखीचे नाही आहेत ते. मला त्यावेळेला आश्चर्य वाटलं, आई बाबांनाही आश्चर्य वाटलं, पण सगळे घाईत होतो त्यामुळे त्याच्याबद्दल काही फारसा विचार केला नाही, बोललो नाही आणि झाला तो प्रसंग तिथेच संपला. आणि कधी कधी आठवण आल्यावर वाटायचं की अगदी देव आपल्या मदतीला धावून आला त्यावेळेला जर त्यांनी मदत केली नसती तर काय झालं असतं याचा विचार करवत नाही. आणि आपल्याला माहिती नाही की काय संकट आलं असतं, कारण ते येण्याच्या आधीच नष्ट केलं होतं देवाने. मग आता त्या वर्षांनी ग्रुप पारायणामधला माझा 21वा अध्याय वाचून संपतच आला होता आणि अचानक काही संदर्भ, काही मागे पुढे त्याचा संदर्भ नसताना अचानक तो प्रसंग माझ्या लक्षात आला आणि अंतर्मनाने असं मला सांगितलं की ते दुसरे कोणी नसून महाराजच होते. मन खूप भरून आलं. मला असं वाटलं मनातला की त्यावेळेला तर मी महाराजांना ओळखत नव्हते, मी त्यांचा दावाही नाही केला, तरी ते माझ्यासाठी किती धावून आले. आणि मला आता व्यवहारिक असा विचार करून असं वाटतं की हे काही फार मोठं संकट नव्हतं, पण त्यावेळेला माझी बुद्धी, माझी कुवत, माझा स्वभाव आणि कोण जाणो न पाहिलेलं संकट कदाचित खूप मोठं असेल, पण ते महाराजांनी जसं देवीच्या आरतीमध्ये म्हणतो की झेलून गेसी वरचेवरी, त्याप्रमाणे महाराजांनी वरच्यावर झेलून घेऊन त्या संकटाची मला थोडीशी झळ सुद्धा लागू दिली नाही. मन खूप भरून गेलं. आपले महाराज श्री गणेशाचेच अवतार आहेत. मी गणेश स्तोत्र सुरू केलं आणि महाराज माझ्या मदतीला धावून आले. त्यावरून एक गोष्ट अगदी पक्की झाली मनामध्ये की आपण आपल्या महाराजांना ओळखतो किंवा नाही ओळखतो ही आपल्या बुद्धीची कमकुवतता आहे. पण महाराजांनी एकदा आपला हात धरलाय, ते हा जन्म असो किंवा पुढचे अनेक जन्म असो किंवा मागचे जन्म असो, ते कधीच आपला हात सोडणार नाहीत. आपल्या बाजूला त्यांचं एक अभेद्य असं संरक्षणाचं कवच आहे, जे आपण ओळखतो कधी नाही ओळखत, पण ते सदैव आपल्या बरोबर आहे. आपल्या सर्व गजानन भक्तांवर महाराजांची अशीच कृपा अखंड राहो आणि त्यांचा विसर कधीही न पडो, हीच त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना आहे. जय श्री गजानन.